नमस्ते विद्यार्थी मित्रहो, आज आपण मुलाखत हा उपयोजित मराठीतील जो पहिला भाग आहे तो आज आपण पाहणार आहोत। मुलाखत म्हणजे काय, मुलाखतीचे स्वरूप कोणते असते, मुलाखत कोणाची घेतली जाते, मुलाखतीचे हेतू काय असतात, नोकरीची मुलाखत कशी असते आणि मुलाखतीचे प्रकार किती आणि कोणते असतात याची संपूर्ण माहिती या मुलाखत या पाठामध्ये आज आपण घेणार आहोत। हा जो मुलाखत पाठ आहे तो उपयोजित मराठी या भागातील आहे। उपयोजित म्हणजे काय की जी गोष्ट आपणास उपयोगी पडते, जी गोष्ट जीवनामध्ये काहीतरी मिळवून देते तिला आपण उपयोजित असे म्हणतो। मराठीमध्ये सुद्धा उपयोजित अशा काही गोष्टी आहेत। मग त्यामध्ये मुलाखत असेल, अहवाल लेखन असेल किंवा वृत्तलेख असेल, बातमी लेखन असेल, या संपूर्ण गोष्टींचा उपयोजित मध्ये आपण समावेश करतो। आज आपण मुलाखत या पाठाला सुरुवात करत आहोत। मुलाखत म्हणजे काय तर मुलाखत याचा अर्थ अतिशय साधा, सोपा आणि सरळ आहे। मुलाखत म्हणजे भेटीगाठी, बोलाचाली किंवा विचारपूस असा त्याचा साधा शब्दकोशातील अर्थ आपणास पाहावयास मिळतो। मुलाखत हा शब्द मुलाकात या अरबी शब्दापासून तयार झालेला शब्द आहे। हा जो मुलाखत शब्द आहे तो मुलाकात या अरबी शब्दापासून तयार झालेला शब्द आहे। मुलाखत ही जी आहे ती आपण वृत्तपत्रामधून वाचतो, दूरदर्शनवरून आपण पाहतो, आकाशवाणीवरून आपल्याला ती ऐकू येते। अनेक वेळा दिवाळीचे अंक असतील, मासिके असतील, अनेक असे पाक्षिक असतील, त्यामध्ये आपल्याला ही मुलाखत पाहावयास आणि आकाशवाणी आणि दूरदर्शन आणि सध्याच्या काळामधील असलेल्या अनेक खाजगी वाहिन्या याच्यामध्ये मुलाखत ही आपल्याला पाहावयास आणि ऐकावयास मिळते। आणि अशी जी मुलाखत आहे ती मुलाखत कोणाची घेतली जाते तर एखादी कर्तृत्ववान व्यक्ती, एखादी अत्यंत समाजामध्ये कर्तृत्ववान व्यक्ती आणि अशा व्यक्तींचा जीवनवेध आपल्याला मुलाखतीमधून घेता येतो। मुलाखत हे जे काम आहे ते अतिशय कौशल्याचे काम आहे। म्हणजे सरळ सरळ मुलाखत घ्यायची, प्रश्न विचारायचे आणि त्याची उत्तरे घ्यायची, एवढ्यापुरती मुलाखतीचा आपल्याला हेतू दिसत नाही। तर मुलाखत घेणे आणि मुलाखत देणे हे कौशल्याचं काम आहे। ते स्किल त्याला जे पाहिजे ते असावं लागतं आणि म्हणूनच आज मुलाखत जी घेणे ही जी गोष्ट आहे तिला एक व्यावसायिक रूप आज आपल्याला प्राप्त पाहायला मिळते। म्हणजे उपयोजित त्याच्यामध्ये अनेक वेळा तुम्ही जर ते कौशल्य प्राप्त केलं तर मुलाखत तुम्हाला कोणाची घेता येते आणि अशा मुलाखतीमधून तुम्हाला चांगलं मानधन सुद्धा मिळू शकतं। आणि म्हणून मुलाखत हे कौशल्य आहे आणि ते कौशल्य जर तुम्ही प्राप्त केलं तर मुलाखत कोणाचीही घेता तुम्हाला येऊ शकेल, असं हे कौशल्याचं काम आहे। मुलाखत ही जी आहे ती मुलाखत त्रिकेंद्री मुलाखत असू शकते। म्हणजे त्रिकेंद्री म्हणजे काय, या ठिकाणी मी एक त्रिकोण दिलेला आहे। या त्रिकोणामध्ये मुलाखत हा जो घेणारा आहे तो आपल्याला दिसतो, मुलाखत जो देत असतो त्याला देणारा असे म्हणतात, आणि मुलाखत ऐकणारा आणि अशी जी मुलाखत असते याला त्रिकेंद्री मुलाखत असेही म्हणतो। मुलाखत आणखी एक प्रकाराने सुद्धा सांगता येते द्विकेंद्री मुलाखत, म्हणजे त्या ठिकाणी फक्त देणारा असतो आणि मुलाखत घेणारा असतो। आणि अशी जी मुलाखत असते ती मुलाखत नोकरीविषयक जेव्हा मुलाखत घेतली जाते त्या ठिकाणी त्याचं कौशल्य, त्याचं ज्ञान, त्याचं असलेलं एकंदरीत पर्सनॅलिटी, त्याचं व्यक्तिमत्व याचा सगळा वेध घेतला जातो। ती नोकरीविषयक मुलाखत ती द्विकेंद्री मुलाखत असते, ती फक्त दोनच केंद्रामधून फिरत असते। म्हणजे मुलाखत घेणारा असतो, मुलाखत देणारा असतो, तिथे मुलाखत ऐकणारा असत नाही आणि म्हणून त्या नोकरीविषयक मुलाखतीला द्विकेंद्री मुलाखत असे म्हणतात।
जेव्हा एखाद्या दूरदर्शन चॅनलवर किंवा आकाशवाणीवर किंवा एखाद्या खाजगी वाहिनीवर जेव्हा एखादी मुलाखत दिली जाते, तिथं मुलाखत घेणाराही असतो, मुलाखत ऐकणाराही असतो आणि मुलाखत घेणारा, देणारा आणि ऐकणारा अशा 3 केंद्रामधून ती मुलाखत फिरत असते आणि म्हणून तिला त्रिकेंद्री मुलाखत असे आपण म्हणतो. मुलाखतीच्या बाबतीमध्ये आणखी एक गोष्ट इथं सांगावीशी वाटते, ती म्हणजे शिखराविना पाया नाही आणि पायाविना शिखर नाही. म्हणजे जर तुम्हाला शिखर पाहायचं असेल तर पाया महत्त्वाचा असतो. पायाशिवाय तो शिखर, ती इमारत उभी राहू शकत नाही. आणि जर तुम्हाला पायाच नसेल तर शिखर दिसणार नाही. म्हणजेच ज्या ठिकाणी पाया नाही तिथं शिखर नाही आणि जिथं शिखर आहे तिथं पाया सुद्धा आहे. म्हणजे मुलाखत देणारा सुद्धा पाहिजेत, मुलाखत घेणारा सुद्धा पाहिजेत. जर एक गैर जर असेल, म्हणजे जर घेणाराच नसेल तर देणाराही तिथं मुलाखत देऊ शकत नाही. आणि म्हणूनच मुलाखत ही आपण जेव्हा प्रवास करतो, जेव्हा आपण एकमेकाशी बोलतो, त्यावेळी विचारपूस करतो, अनेक प्रश्नाची, अनेक गोष्टीची देवाणघेवाण करतो आणि त्याच्यातून आपण मुलाखतीची पूर्वतयारी करत असतो. हे या ठिकाणी आज आपण पाहिलेलं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपण 3 गोष्टी शिकलेल्या आहोत की मुलाखत ही एक कौशल्याचं काम आहे. मुलाखत हा मुलाकात या अरबी शब्दापासून तयार झालेला शब्द आहे आणि मुलाखत ही त्रिकेंद्री मुलाखत असते. म्हणजेच मुलाखत देणारा आहे, घेणारा आहे आणि मुलाखत ऐकणारा आहे. आणि मुलाखतीच्या बाबतीमध्ये आपण या सर्व गोष्टी आज आपण प्रास्ताविकामध्ये पूर्ण केल्या आहेत. उद्याच्या भागात मुलाखतीचे स्वरूप, मुलाखतीचे हेतू या 2 गोष्टी पाहणार आहोत. धन्यवाद.